उपसभापती विष्णू प्रादेशिक भाषांचेर उलोवंक लागला। चीन, कोरिया, जपानात प्राथमिक शिक्षण इंग्लिशींत न्ही स्थानीक भाशेंत शिकयतात। फक्त इंग्रजांचे 150 वर्सां आमचे राज्य आशिल्लें म्हूण आमी इंग्लिशीक नाका थंय बसयल्या। सरकारान मुळावे पावड्यार स्थानीक भाशा वयर काडूंक यत्न करचो म्हूण विष्णू भाषा पुरस्कार सुवाळ्यांत उलयलो। त्याला समजणाऱ्या भाषेमधून झालं तरच त्याचं आकलन त्या भाषेचं त्याला पूर्णपणे होऊ शकतं आणि त्या बालमनामध्ये भाषेचे जे संस्कार त्याच्या मनावर होतात त्याच संस्कारातून पुढे भाषेचं बीज वाढून त्याचा वटवृक्ष होऊ शकतो। हा जागतिक सिद्धांत आहे। या जागतिक सिद्धांताला आजपर्यंत कोणीही कुठेही तडा दिलेला नाही। तुम्ही चीनमध्ये जा, तिथे चीनी भाषेत शिकवलं जात। तुम्ही कोरियामध्ये जा, कोरियामध्ये इंग्लिश भाषा शिकवली जात नाही। जपानमध्ये इंग्लिश शिकवली जात नाही। फक्त ब्रिटिशांचं 150 वर्ष राज्य आपल्यावरती होतं म्हणून इंग्रजीचं अवडंबर आपण अडकवून बसलेलो आहोत आणि त्यामुळे प्रशासनाची भाषा इंग्रजी झालेली आहे, आपल्या न्यायपीठाची भाषा इंग्रजी झालेली आहे, विधिमंडळाची भाषा इंग्रजी झालेली आहे। जीवनाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये जे नको होतं ते स्थान आपण इंग्रजीला देऊन बसलेलो आहोत। आम्ही इंग्रजीच्या विरोधामध्ये आहोत असा याचा अजिबात अर्थ नाही। स्पष्ट मत असं आहे की सरकारने शालेय स्तरावर स्थानिक भाषा रुजवण्यासाठी अधिक प्रयत्न करण्याची आणि अधिक जबाबदारीने वागण्याची इथे सक्त गरज आहे आणि ही जबाबदारी जर कोणी टाळत असेल तर आपल्यासारख्या ज्येष्ठांनी त्यांना समज देणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे। सरकार आपली जबाबदारी टाळू शकत नाही, पण याचा अर्थ लोक सांगतात ते सगळंच सरकारनं करावं किंवा लोक एखादी चुकीची गोष्ट करायला सांगतात तेव्हा त्यांच्यासमोर नमतं घ्यावं असा होत नाही। उलट राज्यकर्त्यांनी लोकांना सांगितलं पाहिजे थेट जाऊन की तुम्ही चुकीची मागणी करत आहात, त्यामुळे चुकीची मागणी मान्य करणं या सरकारला शक्य नाही। आरोशी कासावले दर्यादेगेर मुंगरून पडिल्लो पोंटून काडपाची तयारी नेटान चल्ल्या। मुंबयच्यान आर्यहंत शिप ब्रेकर तांचो टग धाडटा। सांजे म्हणल्यार तो आरोशी पावपाचो आशिल्लो। पोंटून काडपाचें काम दिसा कोतान न्ही तर वरांच्या कोतान धरून करात म्हूण थंयचे आमदार मंत्री अलिनान पोंटून काडून घेतल्याक सांगलां। However, I am informed that it comes in the jurisdiction of the collector, and it was for the collector, they say, to under disaster management to take some action. I have spoken to the collector and the deputy collector also. The deputy collector informed me what I was told, that the tug is coming this evening and the operation will start. I have told all the concerned authorities it is not a matter of days but it is a matter of hours. They have to follow the progress of this operation on an hourly basis and ensure that the pontoon is towed away. If not criminal any charges? Yes, also criminal charges will be filed against those responsible for this disaster. The process should start this evening, okay, and we are hoping to see some definite action till tomorrow afternoon. If not, then we will go and sit there and wait for all the concerned authorities to come and do what they have to do. बीजेपीन गोयच्या तरणाट्यांक नोकरी आणि बेकारी भत्त्याच्या नावान फटयले। काँग्रेसीचे उत्तर गोंयचे समितीचो आरोप। 50,000 नोकऱ्यो दिता म्हूण आश्वासन दिवन बीजेपी सत्तेर आयली, मात लोकांच्या तोंडाक पानां पुसली। तरणाट्यांनी येता त्या वेंचणुकेक असले जाहीरनाम्याचेर पिशे जावचे न्ही म्हूण काँग्रेस उलयल्या। भारतीय जनता पार्टीन गोंयच्या युवकांक एक आश्वासन दिल्ले की आमी 50,000 नोकऱ्यो तयार करतले आनी युवकांक आनी एक आश्वासन दिल्ले की ते बेरोजगार सुशिक्षित युवकांक 3,500 ते 4,500 ते तांकां दितले। जिखून येयल्यानंतर ह्या सगळ्या गोंयच्या युवकांक तेंच्यांनी फटयल्ले आसा। नोकऱ्यो उत्पन्न करपाचें सोडाच, पण जे आश्वासन तेंच्यांनी दिल्ले की आमी बेरोजगार भत्तो दितले 3,500 ते 4,500 तोय तेंच्यांनी दिवंक ना। तिसरो जो गोंयच्या युवकांक तेंच्यांनी फायदो करून दितले म्हणल्यार ते पेट्रोलाचेर 11 रुपयाचे वेट आसा ते आमी एबॉलिश करतले म्हणून सांगलेले। जे गोंयचे युवक जे प्रायवेट कंपनीन खंय कामाक आसा जावं शिक्षणाक जे गाडयो घेवन वयता तांकां पेट्रोलाचे ते 11 रुपया फायदो जातलो हे आश्वासन दिल्ले, पण आयज
ते पेट्रोलाचे वेट तेंच्यांनी परतून एकदा वाडयला आनी पेट्रोलाची रेट वाडल्या. प्रमोद सावंतान ताच्या वाडदिसार सांखळे रोजगार मेळावो दवरिल्लो. काँग्रेसीच्या उत्तर गोंयच्या समितीन ताची तासमपट्टी केली. डॉक्टर प्रमोद सावंत हांच्यांनी आपणाचो वाडदिवस व्हडा दबाज्यान मनयलो आनी त्या वाडदिवसाक गर्दी जमोवपा खातीर गोंयच्या तरणाट्यांक आपणाच्या वाठारांत आफोणे धाडले आनी सरकारी इमारत रवींद्र भवन ह्या जाग्यार तेणी वेगवेगळ्यो कंपनी इंडस्ट्रियल इस्टेट जावं कितें तें कांयच कळना, सगळी गोंधळ जालो त्या जाग्यार. गोंयचे तरणाटे व्हडा आशेन थंय येयले, तेंचे फॉर्मां भरून घेतल्या, कसलेंच आश्वासन ना, वेकन्सी कितल्यो आसात तेय कांय कोणाक खबर ना. गोंयच्या युवकांक तेंच्यांनी परतून एकदा यूज करपाचे हे षडयंत्र रचलेलें आसा. उदय परब, प्रुडंटा खातीर. एक विराम.